So, namaskar, we are studying the oxidation reaction. There are two definitions of oxidation reactions. Out of these two definitions, we have studied the first definition of oxidation reaction in the last video. According to this definition, oxidation reaction is a chemical reaction in which reactant combines with oxygen, or the chemical reaction in which reactant loses hydrogen. आपण ऑक्सिडीकरण अभिक्रियेचा अभ्यास करत आहोत. ऑक्सिडीकरण अभिक्रियेच्या दोन व्याख्या आहेत, त्यापैकी आपण मागच्या व्हिडिओमध्ये पहिली व्याख्या पाहिलेली आहे. त्या व्याख्येनुसार ऑक्सिडीकरण अभिक्रिया म्हणजे ज्या रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियाकारकाचा संयोग ऑक्सिजन बरोबर होतो, किंवा ज्या रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियाकारकातील हायड्रोजन निघून जातो, ती अभिक्रिया म्हणजेच ऑक्सिडीकरण अभिक्रिया. नाउ इन दिस व्हिडिओ वी विल स्टडी द सेकंड डेफिनेशन ऑफ ऑक्सिडेशन रिएक्शन व्हिच इज रिलेटेड विथ इलेक्ट्रॉन. आपण या व्हिडिओमध्ये ऑक्सिडीकरण अभिक्रियेची दुसरी व्याख्या पाहणार आहोत. ही व्याख्या इलेक्ट्रॉनशी संबंधित आहे. सो डेफिनेशन ऑफ ऑक्सिडेशन रिएक्शन. The chemical reaction in which an atom or ion loses one or more electrons. As a result, the positive charge on it increases or the negative charge on it decreases is called oxidation reaction. The chemical reaction in which an atom or ion loses one or more electrons. As a result, the positive charge on it increases or the negative charge on it decreases is called oxidation reaction. म्हणजे ज्या रासायनिक अभिक्रियेत अणू किंवा आयन इलेक्ट्रॉन गमावतो आणि त्यामुळे त्या अणूवरील किंवा आयनावरील धन प्रभार वाढतो किंवा ऋण प्रभार कमी होतो, अशी रासायनिक अभिक्रिया म्हणजेच ऑक्सिडीकरण अभिक्रिया. वी नो दॅट इलेक्ट्रॉन्स आर द निगेटिवली चार्ज्ड पार्टिकल. देअरफोर व्हेन अन ॲटम ऑर आयन लूज इलेक्ट्रॉन्स, द निगेटिव चार्ज on ion or electron decreases and hence the positive charge on it increases. आपल्याला माहित आहे इलेक्ट्रॉन्स हे ऋणप्रभारित कण आहेत, त्यामुळं जेव्हा अणू किंवा आयन इलेक्ट्रॉन गमावतो त्यावेळेस त्याच्यावरील ऋणप्रभार कमी होतो, आणि ऋणप्रभार कमी होतो म्हणजेच तिथं धनप्रभार वाढतो. Now, the example of oxidation reaction, a chemical reaction in which an atom or ion loses electron. As a result, the positive charge on it increases or negative charge on it decreases. The example of oxidation reaction. So, example of oxidation reaction is the chemical reaction between acidified potassium permanganate and ferrous sulfate. When ferrous sulfate is treated with acidified potassium permanganate, there is formation of potassium sulfate, manganese sulfate, ferric sulfate and water. When ferrous sulfate is treated with acidified potassium permanganate, then there is formation of potassium sulfate, manganese sulfate, ferric sulfate and water. The chemical equation of the reaction. So acidified potassium permanganate
KMnO4 एसिडिफाइड H2SO4 एसिडिफाइड पोटेशियम परमैंगनेट ट्रीटेड विथ फेरस सल्फेट. द फॉर्मूला ऑफ फेरस सल्फेट इज FeSO4. Then there is formation of potassium sulfate. Then manganese sulfate. Then ferric sulfate. The formula of ferric sulfate is Fe2SO4 thrice and water. When acidified potassium permanganate is treated with ferrous sulfate, then there is formation of potassium sulfate, manganese sulfate, ferric sulfate and water. Now this chemical equation is unbalanced chemical equation. Therefore, to balance the chemical equation, we use factor 2 for KMnO4. Then factor 8 for H2SO4. Then factor 10 for FeSO4 on the reactant sites. Similarly, on the product sites, we use factor 2 for MnSO4, then factor 5 for Fe2SO4 thrice, and factor 8 for H2O on the product sites. Now, this chemical equation is the balanced chemical equation. Now in this reaction, this acidified potassium permanganate oxidizes ferrous sulfate to ferric sulfate. In this chemical reaction, this acidified potassium permanganate oxidizes ferrous sulfate to ferric sulfate. म्हणजे ज्यावेळी अभिक्रिया होते त्या अभिक्रियेमध्ये आम्लीकृत पोटॅशियम परमँगनेट आम्लीकृत पोटॅशियम परमँगनेट फेरस सल्फेटचं ऑक्सिडीकरण घडून आणतं आणि त्या फेरस सल्फेटचं रूपांतर फेरिक सल्फेटमध्ये होतं. नाऊ हियर वी विल सी ओनली दॅट पार्ट ऑफ केमिकल रिॲक्शन. वी विल सी ओनली दॅट पार्ट ऑफ केमिकल रिॲक्शन. या रासायनिक अभिक्रियेपैकी आपण तेवढाच भाग इथं पाहू. तेवढाच म्हणजे कोणता? फेरस सल्फेटचं रूपांतर फेरिक सल्फेटमध्ये होतं तोच भाग. सो फेरस सल्फेट ऑक्सिडाइजेस टू फेरिक सल्फेट Fe2SO4 थ्राइस. फेरिक सल्फेट इन दिस केमिकल रिएक्शन एसिडिफाइड पोटेशियम परमँगनेट ऑक्सिडाइजेस फेरस सल्फेट टू फेरिक सल्फेट एंड हियर वी सी ओनली दॅट पार्ट ऑफ केमिकल रिएक्शन. फेरस सल्फेटचं फेरिक सल्फेटमध्ये ऑक्सिडीकरण होतं तेवढाच भाग इथं आपण पाहत आहोत. नाऊ फेरस सल्फेट इज ऑक्सिडाइज्ड टू फेरिक सल्फेट. फेरस सल्फेट इज द आयोनिक कंपाऊंड. फेरिक सल्फेट इज ऑल्सो आयोनिक कंपाऊंड. देअरफोर दिस रिएक्शन इज रिटन इन द आयोनिक फॉर्म.
This reaction is written in the ionic form as ferrous sulfate ionic compound आहे. Ferric sulfate सुद्धा आयनिक संयुग आहे, त्यामुळे ही अभिक्रिया आपल्याला आयनिक फॉर्म मध्ये लिहिता येते आणि ती याप्रमाणे लिहिता येईल. सो इन द फेरस सल्फेट देर इज डाय पॉझिटिव्ह फेरस आयन अँड डाय निगेटिव्ह सल्फेट आयन. इन द आयनिक कंपाउंड फेरस सल्फेट देर इज वन डाय पॉझिटिव्ह फेरस आयन and one di negative sulfate ion. Now this ferrous sulfate oxidized to form ferric sulfate. Now in ferric sulfate there are two tri positive ferric ion and three di negative sulfate ion. In ferric sulfate there are two tripositive ferric ions and three di negative sulfate ions. Ya ferric sulfate madhe tripositive ferric don ion ahet ani di negative sulfate che teen ions ahet. Tar ya pramane his reaction apan ionic form madhe ya pramane lihilele ahe. Now here we will see how ferrous sulfate is oxidized to ferric sulfate. Now in this reaction this ferrous ion is converted into ferric ion. The ferrous ion is converted into ferric ion. Ya reaction madhe ferrous ionas rupantar ferric ion madhe zalela aahe. हाउ दिस कन्वर्जन टेक प्लेस. आता हे कन्वर्जन कसं झालेलं आहे. सो वेन फेरस आयन लूज वन इलेक्ट्रॉन द पॉझिटिव्ह चार्ज ऑन इट इन्क्रीजेस बाय वन युनिट अँड इट कन्वर्ट इंटू ट्राय पॉझिटिव्ह फेरिक आयन. When ferrous ion loses one electron, the positive charge on it increases by one unit and hence this ferrous ion convert into ferric ion. On the ferrous ion there are two positive charges and on the ferric ion there are three positive charges. Hence in this reaction ferrous ion undergoes oxidation reaction because ferrous ion loses one electron and convert into ferric ion. Now this reaction is written as the conversion of ferrous ion into ferric ion. Here we write only the conversion of ferrous ion to ferric ion. या ठिकाणी फक्त ferrous ionचं रूपांतर ferric ionमध्ये होतं एवढीच रिॲक्शन लिहिलेली आहे. When this ferrous ion loses one electron, the positive charge on it increases by one unit and hence it convert into ferric ion. फेरस आयनावर दोन धनप्रभार आहेत, फेरिक आयनावर तीन धनप्रभार आहेत. अशा प्रकारे या फेरस आयनानं एक इलेक्ट्रॉन गमावल्यामुळं याच्यावरला एक धनप्रभार वाढतो, मग इथं तीन धनप्रभार तयार झालेत आणि अशा प्रकारे फेरस आयनाचं रूपांतर फेरिक आयनामध्ये होतं. हेन्स इन दिस रिॲक्शन फेरस आयन ऑक्सिडायजेस टू फेरिक आयन अँड हेन्स ॲसिडिफाईड पोटॅशियम परमॅग्नेट ऑक्सिडायजेस फेरस सल्फेट टू फेरिक सल्फेट. या ठिकाणी फेरस आयनाचं रूपांतर फेरिक आयनामध्ये झालं म्हणजेच फेरस सल्फेटचं रूपांतर फेरिक सल्फेटमध्ये झालं. तर अशा प्रकारे इथं इलेक्ट्रॉन दिल्यामुळं फेरस आयनावरला धनप्रभार वाढला
आणि त्याचं रूपांतर फेरिक आयनामध्ये झालं, त्यामुळे ही ऑक्सिडीकरणाची अभिक्रिया आहे. तर याप्रमाणे आपण उदाहरण पाहिलेलं आहे. हेन्स द केमिकल रिॲक्शन इन व्हिच अन ॲटम ऑर आयन लूज वन ऑर मोर इलेक्ट्रॉन ॲज अ रिझल्ट द पॉझिटिव्ह चार्ज ऑन इट इन्क्रीजेस ऑर द निगेटिव्ह चार्ज ऑन इट डिक्रीजेस इज कॉल्ड ऑक्सिडेशन रिॲक्शन. देन इन द नेक्स्ट पॉईंट देर आर टू क्वेश्चन्स अंडर द हेडिंग ऑफ यूज युअर ब्रेन पॉवर, म्हणजेच जरा डोके चालवा याच्याखाली तिथं दोन प्रश्न विचारलेत. ते दोन प्रश्न आता आपण पाहणार आहोत. यूज युअर ब्रेन पॉवर. तुमचे डोके चालवा म्हणजे विचार करा. फर्स्ट क्वेश्चन इज व्हिच इज द ऑक्सिडंट यूज्ड फॉर द प्युरिफिकेशन ऑफ ड्रिंकिंग वॉटर. Which is the oxidant used for the purification of drinking water? म्हणजेच पिण्याचं पाणी शुद्ध करण्यासाठी कोणता ऑक्सिडंट वापरतात असा प्रश्न आहे. सो ॲन्सर इज द सबस्टन्स व्हिच कॅन रिमूव्ह ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपोनंट्स फ्रॉम द वॉटर बाय ऑक्सिडेशन प्रोसेस इज यूज्ड फॉर द प्युरिफिकेशन ऑफ ड्रिंकिंग वॉटर. द सबस्टन्स व्हिच कॅन रिमूव्ह ऑर्गॅनिक अँड इनऑर्गॅनिक कंपाऊंड फ्रॉम द वॉटर बाय ऑक्सिडेशन प्रोसेस इज यूज्ड फॉर द प्युरिफिकेशन ऑफ ड्रिंकिंग वॉटर. म्हणजेच जो पदार्थ पाण्यातील सेंद्रिय आणि असेंद्रिय घटक ऑक्सिडीकरण क्रियेद्वारे बाजूला काढू शकतो तो पदार्थ पिण्याच्या पाण्याच्या शुद्धीकरणासाठी वापरतात. द ऑक्सिडंट्स लाईक ओझोन देन हायड्रोजन परऑक्साईड क्लोरीन क्लोरीन डायऑक्साइड पोटॅशियम परमँगनेट ओझोन हायड्रोजन परऑक्साईड क्लोरीन क्लोरीन डायऑक्साईड अँड पोटॅशियम परमँगनेट. दीज ऑक्सिडंट्स आर वेल नोन
and widely used for the purification of drinking water. Ozone, hydrogen peroxide, chlorine, chlorine dioxide, potassium permanganate. हे ऑक्सिडंट सर्वसामान्यपणे पाण्याच्या शुद्धीकरणासाठी वापरले जाणारे ऑक्सिडंट्स आहेत. तर याप्रमाणे या प्रश्नाचं उत्तर. देन सेकंड क्वेश्चन इज why is potassium permanganate used during cleaning the water tanks? Why is potassium permanganate used during cleaning the water tanks? म्हणजे पाण्याच्या टाक्या साफ करत असताना, स्वच्छ करत असताना पोटॅशियम परमँगनेट का वापरतात असा प्रश्न आहे. सो आन्सर इज पोटॅशियम परमँगनेट इज स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट. पोटॅशियम परमँगनेट इज स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट. देअरफोर पोटॅशियम परमँगनेट ऑक्सिडायझेस डिझॉल्व्ड. पोटॅशियम परमँगनेट ऑक्सिडायझेस डिझॉल्व्ड आयर्न आयन्स, मॅंगनीज आयन्स and hydrogen sulfide. Potassium permanganate is strong oxidizing agent. Therefore, potassium permanganate oxidizes dissolved iron ions, manganese ions and hydrogen sulfide in water and convert into solid particles which are separated from the water tank or which are removed from water tank by the filtration process. Potassium permanganate हा तीव्र ऑक्सिडकारक आहे आणि त्यामुळं पोटॅशियम परमँगनेट पाण्यामध्ये विरघळलेल्या आयर्न आयनाचे किंवा मॅंगनीज आयनाचे किंवा हायड्रोजन सल्फाईडचे ऑक्सिडीकरण घडून आणतो आणि त्यामुळे या आयनांचं रूपांतर स्थायू कणामध्ये होतं आणि हे स्थायू कण त्या पाण्याच्या टाकीमधून फिल्ट्रेशन प्रोसेसद्वारे वेगळे करता येतात. हेन्स दिस प्रोसेस इज यूज्ड टू कंट्रोल द ग्रोथ ऑफ आयर्न बॅक्टेरिया in water tank. This process is used to control the growth of iron bacteria in water tank. म्हणजे ही जी प्रक्रिया आहे पोटॅशियम परमॅनेट वापरून या आयर्न आयनाचं रूपांतर आयर्नच्या स्थायुकणामध्ये केलं जातं आणि त्यामुळे त्या पाण्याच्या टाकीतील आयर्न बाजूला काढलं जातं. ही जी क्रिया आहे या क्रियेमुळं त्या पाण्याच्या टाकीमध्ये होणारी आयर्न बॅक्टेरियाची वाढ नियंत्रित केली जाते. नाउ व्हॉट इज मीन बाय आयर्न बॅक्टेरिया. सो आयर्न बॅक्टेरिया आर द किमोट्रॉपिक बॅक्टेरिया.
विच डिराइव द एनर्जी दे नीड टू लाई बाय द ऑक्सिडेशन ऑफ आयर्न आयन. आयर्न बैक्टेरिया म्हणजे हे रसायन संश्लेषी जीवाणू आहेत की जे त्यांना लागणारी ऊर्जा जिवंत राहण्यासाठी लागणारी ऊर्जा ते पाण्यातील आयर्नचं ऑक्सिडीकरण करून मिळवतात. पाण्यामध्ये जे आयर्नचे आयन विरघळले असतात त्या आयर्न आयनांचं ऑक्सिडीकरण करतात आणि त्या ऑक्सिडीकरणातून जी ऊर्जा बाहेर पडते त्याचा उपयोग हे आयर्न बॅक्टेरिया स्वतःच्या वाढीसाठी करतात. दीज बॅक्टेरिया कॉज ऑक्सिडेशन ऑफ डिझॉल्व्ड आयर्न आयन्स अँड लिव बिहाइंड अ स्लाईम विच इज रेडिश ब्राउन ऑर येलो. हे आयर्न बॅक्टेरिया पाण्यात विरळलेल्या आयर्न आयनाचं ऑक्सिडीकरण घडवून आणतात आणि त्या अभिक्रियेतून पिवळ्या रंगाचा किंवा तांबूस तपकिरी रंगाचा गाळ तयार होतो. स्लाईम म्हणजे गाळ तयार होतो, चिखल तयार होतो. आपण जर पाणी टाकी बऱ्याच दिवस स्वच्छ केली नाही, साफ केली नाही, तर त्या ठिकाणी पिवळसर किंवा तांबूस तपकिरी थर जमा झालेला दिसतो. तर तो थर कशामुळे तयार होतो? तर हे आयर्न बॅक्टेरिया ह्या आयर्न आयनाचं ऑक्सिडीकरण करतात आणि त्या क्रियेतून तो गाळ तयार होतो. दिस स्लाईम अफेक्ट द टेस्ट अँड ओडर ऑफ वॉटर. सिमिलरली दिस स्लाईम कॅन क्लॉग द पाईपलाईन. हा जो गाळ जमा होतो पाणी टाकीमध्ये पिवळसर किंवा तांबूस तपकिरी रंगाचा, त्या गाळामुळं पाण्याच्या चवीवर किंवा पाण्याच्या वासावर त्याचा परिणाम होतो. त्याचबरोबर त्या गाळामुळं पाईपलाईन बंद होऊ शकतात. तर त्यासाठी पाण्यामध्ये जे आयर्नचे कण असतात विरघळले, आयर्नचे आयन असतात, ते बाजूला काढणं आवश्यक आहे आणि ते बाहेर काढण्यासाठी त्या ठिकाणी पोटॅशियम परमँगनेट वापरतात. सिमिलरली पोटॅशियम परमँगनेट ऑल्सो ऑक्सिडायजेस द ऑर्गॅनिक मॅटर इन वॉटर अँड हेन्स पोटॅशियम परमँगनेट कंट्रोल द टेस्ट अँड ओडर ऑफ वॉटर. त्याचबरोबर पोटॅशियम परमँगनेट पाण्यातील सेंद्रिय घटकाचंही ऑक्सिडीकरण घडवून आणतं आणि त्यामुळं त्या ठिकाणी पाण्याची चव आणि पाण्याचा वास त्या ठिकाणी नियंत्रित राहतो. म्हणजे त्या ठिकाणी चव आणि वास खराब होत नाही. हेन्स ऑर देअरफोर पोटॅशियम परमँगनेट इज यूज्ड ड्युरिंग क्लिनिंग द वॉटर टँक. तर पोटॅशियम परमँगनेट हा स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट असल्यामुळं तो पाण्याच्या टाक्या स्वच्छ करताना वापरतात. हेन्स इन टू व्हिडिओज वी हॅव स्टडी अबाउट ऑक्सिडेशन रिॲक्शन. नाऊ इन द नेक्स्ट व्हिडिओ वी विल स्टडी अबाउट रिडक्शन रिॲक्शन. धन्यवाद.